बातम्यामध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आता आहे जिल्हा शासकीय रुग्णालय सातारा या ठिकाणी. आष्टी गावामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यानं साधारणतः 5 नागरिकांना चावा घेतला होता. या अनुषंगानं गावचे नेते राजूभैया भोसले हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी त्यांच्या गावातील जे नागरिक आहेत त्यांना कुत्र्यांनी चावा घेतल्यानंतर ते स्वतः देखील त्या रुग्णांना इथं घेऊन आलेले आहेत. घेऊन आलेले आहेत. यासोबतच साताऱ्याचे जिल्हा अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक खाडेसर ते सुद्धा आहेत. त्यांनी देखील आता रुग्णांवरती उपचार केलेले आहेत. तात्काळ ही यंत्रणा त्यांनी हलवलेली आहे. घटनेचं गांभीर्य समजल्यानंतर राजूभैया भोसले यांच्या विनंतीनुसार आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांनी दोघांनीही पाहणी केलेली आहे. त्यांच्याशी आता संवाद साधूया. तर नेमकं काय आता परिस्थिती आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते सर, काय समजतं? आज संध्याकाळी सातारा तालुक्यातील आष्टी या गावी एका पिसाळलेल्या कुत्र्याने नागरिकांना, साधारण 5 नागरिकांना, त्यामध्ये काही महिला व पुरुष यांचा समावेश आहे, त्यांना चावा घेतल्याने आमच्या परळी भागाचे नेते माननीय राजूभैया भोसले हे सदर रुग्णांना जिल्हा रुग्णालय सातारा येथील 27 नंबरच्या कॅज्युलिटीमध्ये घेऊन आले असता आमच्या येथील ड्युटीवरील डॉक्टर जे आहेत, डॉक्टर प्रणाली भोसले मॅडम, डॉक्टर कुलकर्णी मॅडम यांनी त्या रुग्णांना पाहिलं, त्यांची तपासणी केली व श्वान दंशाच्या तीव्रतेनुसार व त्याच्या वर्गीकरणानुसार रुग्णांना सध्या संपूर्ण उपचार देखरेखीखाली वॉर्डमध्ये ॲडमिट करून चालू आहेत. आष्टी तालुका सातारा माझंच गाव आहे. गावातील अचानकपणे बाहेरच्या गावातील एक पिसाळलेलं कुत्र गावात शिरलं आणि अचानक त्यांना दिसेल त्या नागरिकांना चावा घ्यायला सुरुवात केला. प्रथम महिला ही दारात उभे, त्यांचा मोठ्या प्रमाणात चावा घेतला, त्याला हाकण्यासाठी सरपंच गेलं, सरपंचही चावा घेतला. असा 4 ते 5 नागरिकांनी चावा घेतला. अतिशय पिसाळलेला कुत्रा असल्यामुळे परिस्थिती अतिशय गंभीर निर्माण झाली होती. गावातील सर्व नागरिक या ठिकाणी सिव्हिलला उपस्थित राहिले. सिव्हिलला सुद्धा आल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर करपे साहेब, त्याच पद्धतीनं आमचे मित्रांनी उपजिल्हा अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर खाडे साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं उपचार सूचना करून उपचार सुरू झालेले आहेत. अगदी सेमी आय सी यू आहे, या ठिकाणी सर्व पेशंटना एका जागेने ॲडमिट केलेलं आहे आणि योग्य प्रकारे उपचार करायच्या सूचना दोघांनाही जिल्ह्यात सर्व स्टाफ चांगल्या पद्धतीने उपचार करतो आहे. आजपर्यंत सर्व नागरिकांना मी याच्या माध्यमातून विनंती करतो की सर्व पेशंट चांगले आहेत आणि लवकरच बरे होऊन आपापल्या घरी येतील.